नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी हिरव्या मिरचीची एक चटणी बनवून दाखवते। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। अर्ध्या तिखटवाल्या घेतल्यात आणि अर्ध्या बिन तिखटाच्या घेतलेल्या आहेत मिरच्या। ह्या 25 असतील मिरच्या, एक गड्डी लसूण आहे, अर्धा चमचा जिरे आहे, एक मूठ शेंगदाणे, एक मूठ भरून असे शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेले आहेत, मोठं मीठ आहे आणि एक छोटं टमाटर आहे। जास्त पिक्क घ्यायचं नाही बघा, थोडं पिकलेलं जर टमाटर घेतलं ना तर ते जरा एकदम गळल्यागत असतं, जरा असं कडक घ्यायचं, एकदम असं हिरवं पण घेऊ नका। कढई गरम करत ठेवलेले, त्याच्यामध्ये पहिले आपण ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या बघा। डाग पडस्तोवर मिरची भाजायची, जर अशा अख्ख्या जरी नाही भाजाय झाले ना तर तुम्ही तुकडे तुकडे करून जरी मिरची भाजली तरी चालेल। अशी बघा डाग पडले पाहिजेत, अशी मिरची भाजून घ्यायची, सगळी मिरची चांगली भाजली पाहिजे। आता मी हे खाली उतरून घेते, कढई खाली उतरून घेतलेले, मिरच्या बघा चांगल्या भाजलेल्या आहेत। आता ह्या मिरच्या ना अशी मी दोन दोन भाग करून घेणार आहे। मिरच्याचे बघा मी खाली उतरून तुकडे करून घेतले होते, कढई गरमच आहे, गरम असतानाच मिरच्याचे मी तुकडे केले होते। ह्याच्यामध्ये ना हे एक छोटं एकदम टमाटर घेतलेलं आहे, जास्त असं पिक्क घेऊ नका। ही वेगळी याची तुम्हाला मी हिरव्या मिरची चटणी दाखवणार आहे आणि थोड्या प्रमाणात दाखवणार आहे, एकदम चवीला इतकी छान लागते ना। एक 2 मिनटं आपण हे परतून घेऊया। टमाटर बघा आपलं असं चांगलं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा चांगलं त्याचं जे पाण्याचा अंश होता ना तो गेलेला आहे, चांगलं परतून घ्यायचं। आता त्याच्यामध्ये बघा मी लसूण, एक गड्डी लसूण आहे, शेंगदाणे, जिरे आणि मीठ, हे पण आपण एक मिनिटभर ह्याच्या संगत परतून घ्यायचं आहे। 2 मिनटं बघा मी त्यात हलवून घेतलेलं आहे, आपण जिरं वगैरे टाकल्या बघा कसं तडतड आवाज येतोय। आता गॅस बंद करते आणि आपण खाली उतरून घेऊया। हे बघा आता मी खाली उतरून घेतलेलं आहे, गरमच आहे बघा, असं धूर पण निघतोय त्यातनं। आता अशा गरममध्येच ना त्याला ना आपण खरडायचे, तर बघा हा ठोंबा घेतलेला आहे, त्यांना असं आपण टेचून घेऊ चांगलं। ही इतकी छान लागते ना, तुम्ही वरण भातावर खा, भाकरीवर खा, एवढी तुमच्या तोंडाला चव येईल ना। ही रेसिपी माझ्या मावशीची आहे, मावशी सातारचीच आहे, माझा सगळा परिवार म्हणजे सातारातलाच आहे, तर ती बनवते, तर तुम्हाला मी हे बघा दाखवते, तुम्ही करून बघा, इतकी चवदार आणि छान लागते। तर एकदम बारीक करायचे आपल्याला बरं का। हे बघा ही गरम कढई आहे आणि तरी पण ना मी टेचतच आलेले आहे, दिसतोय कसा बघा, आणि इतका छान लागतो चवीला। तुम्हाला जर आता ही रेसिपी जर आवडली असती, एकदम वेगळी आहे, तर पटकरून लाईक करा आणि लगेच कमेंट करा। तुम्ही मला कमेंट करता त्याच्याबद्दल तुम्ही थँक्यू, धन्यवाद। अशाच कमेंट करा, मी भरपूर खुश होते तुमच्या कमेंट आल्यावर। तुम्हाला नवीन नवीन मी रेसिपी दाखवत जाईन, तर तुम्ही करून बघा, इतक्या छान लागतील ना, तुम्हाला भाज्या करायची पण इच्छा होणार नाही, नुसते चटण्याच खावा तुम्ही। तर आपण ह्याला अजून थोडंसं बारीक करूया बघा, अशी एवढी बारीक करायची बघा, एक जीव जर झालं का नाही तर लई छान लागतं। आता हे परतायचं नाही, असं ठेवायचं। तेवढ्यासाठी तर मिरच्या चांगल्या भाजायच्या, मिरच्याच्याच कढईमध्ये तांबडं टाकायचं, जिरं टाकायचं, मोठं मिठाचा वापर करून करा, छान लागतं। आमच्याकडं तर आम्ही पहिल्यापासून बघा मोठंच मीठ खाल्ले, बारीक मीठ कधीच नाही। जरी पीठ मळायचं असलं तर त्या पाण्यात पहिलेच मीठ टाकून ठेवते ते। तर चटणी बघा एक नंबर चटणी होणार, खायला चवदार लागणार। तुम्ही म्हणाल का आता हे तांबटं घातल्यावर कशी, अजिबात नाही, तरी पण 4-5 दिवस तर पक्की टिकली पाहिजे, चांगली राहते। ह्या गोष्टी सगळ्यांना आम्ही बनवून खाल्लेल्या आहेत लहानपणी, त्याच रेसिपी मी तुम्हाला दाखवते। आमच्याकडे सगळे जेवण असं वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाणारे होते, कारण मला 6 चुलते आहेत, परिवार लय मोठा आहे, सासरी पण परिवार मोठा आहे, त्यामुळे असं वेगवेगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत आलेले। आवडल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पहिली कमेंटच करा।